मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या जिजाऊ स्पर्धा परीक्षा अकॅडमीवर। मित्रांनो आपण बघत आहोत फायनल सिलेक्शन लिस्ट फॉर मॉपअप राऊंड सेकंड। बघा मित्रांनो, ॲडमिशन टू हेल्थ सायन्स, हेल्थ कोर्सेस, BMS असेल, BHMS असेल, BMS, PT, OT, ओके, BP अँड O, ओके। बघा यामध्ये आपल्याला काय काय दिलेलं दिसतंय तर ते सुरुवातीला बघूया। बघा सुरुवातीला आहे मित्रांनो सिरियल नंबर, त्यानंतर आहे ऑल इंडिया रँक, नीटचा रोल नंबर दिलेला दिसतोय आपल्याला, CET फॉर्मचा नंबरसुद्धा आहे, रजिस्ट्रेशन नंबर, त्या स्टुडंटचं नाव, त्यानंतर जी आपलं जेंडर आहे तर ते दिलेलं दिसतंय, कॅटेगरी आहे, आणि त्यानंतर करंट सिलेक्शन डिटेल्स। जर समजा आपलं क्वालिफिकेशन, आपण जर समजा क्वालिफाय नसेल नीट, तर नीटचं क्वालिफाय नसल्याच्यानंतर जे आपल्याला कॉलेज मिळणार तर ते BHMSच्या खाली, अर्थात PT BSc नर्सिंगपर्यंत आपण जाऊ शकतो। बट BHMSसाठी जो क्वालिफाईंग क्रायटेरिया होता मित्रांनो, तर तो अद्यापही कायम ठेवलेला आहे। कमीत कमी तुम्हाला 87 मार्क्स तरी असायला पाहिजे। बघा सुरुवातीला आपण जर बघत गेलो तर यामध्ये सुरुवातीला डिस्क्वालिफाईड, ऑलरेडी सिलेक्टेड टू MBBS, तर त्यामुळं या विद्यार्थ्यांना कुठेतरी MBBS किंवा BDSला ॲडमिशन घेतलेली दिसते। तर त्यामुळं आपल्याला या स्क्रीनवर दिसत आहे की हा जो आहे तर हा डिस्क्वालिफाईड झालेला आहे, कारण यानं अगोदरच कुठेतरी ॲडमिशन घेतलेली आपल्याला दिसते। बघा आपण जर असं वरती याला जर स्क्रोल करत गेलो तर यामध्ये काय दिसतं त्यावर जाऊया आपण। BMS कॉलेज नेमकं कोणतं दिलेलं आहे तर ते बघूया। बघा या ठिकाणी दिलेला आहे हा जो ऑल इंडिया रँक दिसतो आहे मित्रांनो, तर तो आहे 40,609, ओके। तर या विद्यार्थ्याचा नीट रोल नंबरसुद्धा दिसतो आहे आपल्याला, आणि त्यानंतर कॅटेगरी आहे OBC। आता जर आपण याचं कॉलेज बघितलं तर हे समोर तुम्हाला कॉलेज दिसतो आहे, कॉलेज कोड दिसतो आहे 3101, आणि हे मुंबईचं कॉलेज आहे मित्रांनो, आयुर्वेदिक कॉलेज। तर या कॉलेजमध्ये या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं आपल्याला दिसत आहे। बघूया नेक्स्ट अजून काय काय दिलेलं आहे। तर BMSचा जो कट ऑफ आहे तर तो निश्चितच आता कमी होत चाललेला आहे, कारण खूप साऱ्या सीट्स ज्या आहेत तर त्या वॅकंट आहे। आणि या अगोदर मी 15 मिनिटापूर्वीचा एक व्हिडिओ अपलोड केलेला होता की ज्यामध्ये आपण बघितलं की BMS BHMSच्या भरपूर साऱ्या सीट्स अजूनही उपलब्ध आहेत। BMSच्या मॉपअप राऊंड सेकंडसाठी जवळपास 1036 सीट्स मित्रांनो त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत अवेलेबल, बॅलन्स सीट आहेत। तर त्यामुळं कट ऑफ अजून कमी होण्याची शक्यता आहे। आणि हे 704 पेजेसचं PDF आहे मित्रांनो, 704 पेजेस या PDFला आहेत। आणि जर तुम्हाला तुमचं नाव यामध्ये सर्च करायचं असेल तर हा सर्च बॉक्स आहे इथं वरती उजव्या कोपऱ्याला, आणि ह्या सर्च बॉक्सवर जर तुम्ही क्लिक केलं आणि तुमचा जर नीटचा रोल नंबर या ठिकाणी टाकला किंवा तुमचं नाव जरी टाकलं तरी लगेच तुम्हाला तुमच्या नावाच्या समोर जे काय समजा जे PDFचं पेज आहे तर ते ओपन होणार, आणि कोणत्या कॉलेजमध्ये तुमचा नंबर लागलेला आहे तर ते तुम्हाला दिसणार। आणि जर समजा तुमच्या नावाच्या समोर एक चॉईस नॉट अवेलेबल असं जर का आलं असेल तर निश्चितच तुम्ही जे कॉलेज त्या ठिकाणी फिल केलं होतं चॉईस फिलिंगच्या दरम्यान, तर ते कॉलेज तुम्हाला मिळालेलं नाही आहे। तर जे काय कॉलेज असतील, समजा तुम्ही जेवढे काय कॉलेज त्या ठिकाणी चॉईस फील्डमध्ये केलेले असतील तर कोणतंही कॉलेज तुम्हाला अलॉट झालेलं नाही आहे, तर त्यामुळं त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार की चॉईस नॉट अवेलेबल। बघूया आता हे जे आहे तर BMS नेमकं कुठपर्यंत आलेले दिसतं आहे। बघा सर्वात शेवटी तर आपण एक 505 नंबरच्या पेजवर आलो मित्रांनो, जो ऑल इंडिया रँक आहे तर तो आपल्याला दिसतो आहे। बघा ऑल इंडिया रँक जो आहे तर तो आहे 7,49,757, ओके। हे जे आहे तर हे सिरियल नंबर आहे मित्रांनो, हा आहे ऑल इंडिया रँक। तर बघूया या ठिकाणी काय झालेलं दिसतंय। बघा एक OBC कॅन्डिडेट मित्रांनो, हा जो आहे हा OBC मेल कॅन्डिडेट आहे, आणि याच्या नावासमोर आलेलं आहे चॉईस नॉट अवेलेबल, ओके। तर या ठिकाणी चॉईस नॉट अवेलेबल का आलं, कारण आपल्यालाही कळू शकतं की या विद्यार्थ्यानं जे काय चॉईस फिलिंग केलेलं असेल तर त्या कॉलेजमध्ये रिक्त जागा म्हणजे या विद्यार्थ्याचा नंबर लागलेला नाही। बरं आता हे वरती जे आहे हे PTचं आलेलं आहे, म्हणजे जवळपास आता हे PTचं स्टार्ट झालेलं आहे मित्रांनो, म्हणजे BMS BHMSचं संपलं आहे आणि PT स्टार्ट झालेलं दिसतंय आपल्याला। आता जर आपण याला अजून स्क्रोल करत गेलो तर आपण जर शेवटचा विद्यार्थी बघितला तर की नेमक्या शेवटच्या विद्यार्थ्याचं काय झालं तर ते आपण बघूया। बघा हे जे आहे तर ऑल इंडिया रँक जी आहे तर ती आहे 13,66,913, आणि यामध्ये जो विद्यार्थी आहे तर तो मेल कॅन्डिडेट परत मित्रांनो, आणि समोर आहे चॉईस नॉट अवेलेबल। बट अगदी त्याच्यावरती जे नंबर 3ला नाव दिसतं आहे तर ते ओएस्टर PT कॉलेज आपल्याला औरंगाबादचं या विद्यार्थ्याला मिळालेलं दिसतं आहे फिजिओथेरपीचं, आणि यामध्ये OBC कॅटेगरी मित्रांनो, आणि ऑल इंडिया रँक आहे 13,66,826। तर हे अशा प्रकारे आपल्याला दिसतं आहे तुमचं नाव, आणि जर तुम्ही सर्च केलं समजा नीटचा रोल नंबर किंवा नाव जरी सर्च केलं तरीसुद्धा लगेच तुमच्या नावासमोर कोणतं कॉलेज अलॉट झालेलं आहे तर ते तुम्हाला नक्कीच कळेल। चला आज आपण थांबूया, ओके बाय।